प्रेम ही संकल्पना आणि भावना अत्यंत अद्भुत आहे. या भावनेचा आपण आदर करायला हवा, तसेच आपल्या जोडीदाराचा आदर करायला हवा, विशेषतः जोडीदारावरती विश्वास ठेवायला हवा, तसेच जोडीदाराचा विश्वासघात होईल असं कृत्य आपल्याकडनं घडायला नको, अन्यथा या प्रेम प्रकरणाला विचित्र वळण लागतं, नाहीतर हे प्रेम प्रकरण अतिशय विकृत घटनेनं थांबतं. हे सगळं सांगण्यामागचं कारण म्हणजे एक घटना अशीच घडली आहे. द सन या वेबसाईटवरती ही माहिती आली आहे. काही माणसं आपल्या जोडीदाराचा विचार न करता सोडून जातात, समोरच्या मनावरती काय परिणाम होईल याबाबत देखील विचार करत नाहीत, पण आपल्या गर्लफ्रेंडला असं अर्ध्यात वाटेत सोडून जाणं एका व्यक्तीला चांगलंच महागात पडलंय, कारण त्याच्या गर्लफ्रेंडनं त्याचा बदला घेण्यासाठी भयानक शक्कल लढवली आहे. संबंधित महिला ही टिकटॉर आहे, तिला तिच्या प्रियकरानं धोका दिला होता, त्यानं तिला सोडून दुसऱ्याच मुलीचा हात धरला, त्यावेळी रागवलेल्या प्रियसीनं त्याच्याच या कृत्याला बदला घेण्यासाठी आपण त्यासाठी तिने निवडलेला रस्ता अतिशय विचित्र होता. तिने निवडलेल्या रस्त्याविषयी जेव्हा लोकांना माहिती मिळाली तेव्हा त्यांना धक्का बसला. महिलेनं आपल्या कृत्यात व्हिडिओ देखील जारी केला आणि त्यातून खुलासा केला. मला 6 महिन्यापूर्वी माहिती पडलं की आपला बॉयफ्रेंड दुसऱ्या कुठल्या तरी मुलीच्या नादी लागला, तो तिचा विश्वासघात करतोय. मला ही गोष्ट माहीत पडली, मी माझ्या बॉयफ्रेंडसोबत ब्रेकअप केलं, पण ही घटना मला आतून चलत होती, खूप वाईट वाटत होतं, त्यामुळे प्रियकराकडनं त्याचा बदला घेण्यासाठी मी गरोदर असल्याचं नाटक केलं. मी स्वेटरच्या आतमध्ये पोटाजवळ भरपूर कपडे टाकले आणि त्याचा फोटो काढून प्रियकराला पाठवलं. हे पाहून बॉयफ्रेंडला मोठा धक्का बसला असं या महिलेनं व्हिडिओ टाकलं, या फ्रँकबद्दल लोकांना सांगितलं. विशेष म्हणजे या महिलेनं लोकांसमोर आपल्या स्वेटरच्या आतून कपडे बाहेर काढले. तसेच आपला बॉयफ्रेंड आपल्यासोबत असं वागू शकतो तर त्याचा बदला घ्यायलाच हवा असंही तिने म्हटलंय. ब्युरो रिपोर्ट, न्यूज टुडे 24.